नमस्कार मित्रांनो, आज जीवनामध्ये असंख्य व्यक्तींना दम्याचा आजार झालेला पाहायला मिळतो आणि या आजारामुळे व्यक्ती मला हा आजार झाला आहे या विचारामुळेच अधिक संकुचित बनते, अधिक घाबरते। तेव्हा मित्रांनो, या आजारामध्ये सकारात्मक विचार व सातत्याने आजार बरा करण्यासाठी लागणारे मनोधैर्य याचे फार महत्त्व आहे। तेव्हा आज आपण बघणार आहोत दमा, अस्थमा, ब्रॉन्कायटिस या आजाराविषयी। पण त्या अगोदर जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल कलरमध्ये असलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा व सोबतच्या घंटीच्या चित्रावर पण क्लिक करा, म्हणजे आमचे नवीन व्हिडिओ आपल्याला सर्वात प्रथम पाहायला मिळतील। चला तर मित्रांनो, जाणून घेऊया दमा, अस्थमा, ब्रॉन्कायटिस म्हणजे काय व तो का होतो। माणसाला श्वासोच्छवासामध्ये जो त्रास होतो, ऑक्सिजन कमी पडतो, त्याला दमा असे म्हटले जाते। वातावरणामध्ये असंख्य प्रकारचे धूलिकण, परागकण, प्राण्यांची तंतुमय अवशेष असतात आणि काही रुग्णांना याचा त्रास होतो, ॲलर्जी होते, श्वसन नलिका आकुंचन पावते, श्वास आत जातो पण बाहेर पडताना त्रास होतो, शिट्टीसारखा सुई सुई आवाज येतो, श्वास कोंडतो, कपडे काढून टाकावे असं वाटतं, तसेच मोकळ्या जागेत गेल्यावर बरं वाटतं। यालाच दम्याचा अटॅक म्हणतात। यामध्ये अरुंद झालेल्या नलिका उघडतील असे औषध घेणे गरजेचे असते। अस्थालिन, लिव्हलिन यासारखी औषधे घेणे, इन्हेलर्स या औषधामुळे चटकन परिणाम मिळतो। दमा होण्याचे कारण काय? दमा होण्याचे कारण अनुवंशिकता असू शकते, त्याचबरोबर प्रदूषण, धुळीचे कण, उंदीर, मांजर, जनावरे, झुरळ यांची तंतुमय केस, त्यांचे अवशेष असू शकते। त्यानंतर धूर, तसेच रासायनिक पदार्थांची असलेला संबंध, संयोग, श्वसन मार्गावरील जंतू संसर्ग, वातावरणातील दमटपणा, ढगाळ हवामान, वाढते शहरीकरण हे देखील त्यामागे कारण असू शकतं। यानंतर आपण दम्याचे प्रकार बघूया। बघा, पहिला प्रकार आहे तो म्हणजे कफदोष। जेवल्यानंतर लगेच सुरू होणारा दमा हा कफदोषामुळे होतो। यासाठी पंचकर्मातील वमन करण्यास फायदेशीर असते। या व्यक्तीला थंड पाण्याने आंघोळ केली असता थंड हवा यामुळे त्रास होतो आणि या प्रकारामध्ये श्वास कुठार गुळीने आराम मिळतो। त्यानंतर दुसरा प्रकार आहे पित्तदोष। जेवल्यानंतर 2 तासांनी सुरू होणारा दमा व खूप वेळ टिकणारा हा दमा असतो। या रुग्णांना पंख्याचा वारा, थंड पाणी, गार हवा आवडते। या प्रकारामध्ये सूतशेखर गोळी 100 मिलीग्राम 3 वेळा दिल्याने पित्त कमी होते। तसेच 200 ग्रॅम ज्येष्ठमध पुडीवर उकळलेले 1 लिटर गरम पाणी टाकून अर्धा तास ठेवून ज्येष्ठमध जल तयार करावे व हे कोमट गरम पाणी थोड्या वेळाने 100 मिली दिल्याने आराम मिळतो। त्यानंतर तिसरा प्रकार आहे वातदोष। या प्रकारामध्ये संध्याकाळी किंवा पहाटे आजार सुरू होतो आणि या रुग्णांना श्वास कुठार व कंठकारी 2 चमचे 2-2 वेळेस 3-4 दिवस सातत्याने दिली असता त्यामध्ये फायदा होतो। काही दिवस सातत्याने द्यावे। तसेच 100 मिली गरम दुधात 10 ते 15 मिली नारायण तेल मिसळून द्यावे, त्यामुळे धाप कमी होते। त्याचबरोबर सर्वसाधारण घरगुती उपाय काय करता येतील तेही आपण बघूया। दालचिनी दुधात उकळून घ्यावी व त्यात थोडा मध घालून घेतल्यामुळे फायदा होतो। छातीतील व गळ्यातील कफ मोकळा होतो। खडी साखर, दालचिनी चावून खाल्ल्याने दम्याचा त्रास कमी होतो। त्याचबरोबर रात्रीच्या वेळी 3 चमचे एरंडेल तेल पिल्याने कफ मोकळा होतो व बाहेर पडतो, रुग्णाला आराम मिळतो। तसेच मोहरीच्या तेलात मीठ टाकून छातीला चोळल्यास, गरम पाण्याने शेक घेतल्यास कफ पातळ होऊन सुटतो। तसेच अद्रक आणि मध घ्यावा, पपई खावी। ज्यांना हृदयरोगाचा त्रास नाही त्यांनी 1 ग्लास गरम पाण्यात 5 ग्रॅम मीठ टाकून 1 चमचा दिवसभर पिल्याने कफ बाहेर पडतो। तसेच धोत्र्याची पाने ज्येष्ठमध विस्तवावर टाकून त्याचा धूर घ्यावा। त्याचबरोबर हळद, अडुसा, लवंग यांचाही उपयोग करता येईल। त्याचबरोबर पंचकर्म चिकित्सा देखील दमा रोगावर उपयुक्त आहे। पंचकर्म केल्याने दमा व्यक्तीला, अस्थमा असलेल्या व्यक्तीला विशेष आराम मिळतो। यामध्ये स्नेहन आणि स्वेदन या 2 प्रकारांनी काही व्यक्तींना आराम मिळतो
आणि आतमध्ये असलेला कप मोकळा होतो. किंवा वमन क्रियाद्वारे देखील की कप बाहेर पडतो, विकृत कप बाहेर पडतो आणि हा प्रकार वसंत ऋतूमध्ये करता येतो. किंवा काहींना नस्य व विरेचन या मार्गाद्वारे कप बाहेर पडतो. प्रतिबंधात्मक उपाय काय करता येईल यावर आहारामध्ये मटकी, वाटाणा, मका, शेवगा, तांबडा भोपळा, तसेच अंडी, मासे, जास्त आंबट पदार्थ, दही, ताक, कोल्ड्रिंक्स, थंड पदार्थ, लोणची, पापड, तळलेले पदार्थ, श्रीखंड, बासुंदी यासारखे पदार्थ कटाक्षाने टाळावे. सुंठ, मिरे, लवंग यांचा आहारामध्ये युक्तिपूर्वक वापर करावा. रात्रीचे जेवण वेळच्या वेळी करावे व 3/4 भाग अन्न सेवन करावे. त्याचबरोबर ओलसर जागी झोपणे, पावसात भिजणे, थंड कपडे वापरणे टाळावे. शरीर गरम ठेवावे. छाती व पाठ यांना तेल लावून गरम पाण्याने शेकणे. आणि दुसरा एक अत्यंत महत्त्वाचा उपाय यावर करता येईल आणि तो म्हणजे प्राणायाम. प्राणायाम केल्यामुळे देखील दमा, अस्थमा असलेल्या व्यक्तींना विशेष फायदा झाल्याचे पाहायला मिळाले आहे. दमा हा असाध्य पण सतत कष्टसाध्य असा रोग आहे. दमा हा बरा होऊ शकतो व व्यक्ती आपले दैनंदिन जीवन सुखी समाधानी करू शकते. फ्लोरेन्स ग्रिफिथ जॉयनर हिने 5 ऑलिम्पिक मेडल जिंकली, तिलाही दमा होता. यावरून आपणही प्रेरणा घ्यायला हवी. तेव्हा मित्रांनो, योग्य वेळी योग्य उपाय करून आपण दमा, अस्थमा या आजाराला नाहीसा करू शकतो, घालवू शकतो. तेव्हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.